जिल्ह्यातील भाजप पक्ष स्वाभिमानमध्ये समाविष्ट करण्याची वेळ प्रमोद जठारांवर आली आहे। खासदार राऊत यांच्यावर बोलणे त्यांना शोभत नाही। ज्या नितेश राणेंनी जठारांचा पराभव केला त्याच राणेंची तळी उचलण्याची वेळ जठारांवर आली ही वस्तुस्थिती आहे, अशी टीका शिवसेनेचे सावंतवाडी तालुका प्रमुख रुपेश राऊत यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली। आमच्या पक्षाच्या नेत्यावर बोलणाऱ्या जठारांनी आपली पात्रता ओळखणे गरजेचे आहे। पडीक नेत्यांची बंडील वक्तव्य असा हा सर्व प्रकार आहे, असाही चिमटा यावेळी राऊळ यांनी काढला। श्री राऊळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली। यावेळी शब्बीर मणियार, उमेश कोरगावकर, चंद्रकांत कासार, सागर नाणोसकर, गुणाजी गावडे, योगेश नाईक, सुनील गावडे, गणेश प्रसाद गवस, महेश शिरोडकर, नारायण राणे आदी उपस्थित होते। खऱ्या अर्थानं हास्यास्पद आहे। खऱ्या अर्थानं जठार साहेबांनी आमच्या नेत्यांवर, आमच्या पक्षावर बोलण्यापूर्वी आपली पात्रता ओळखली पाहिजे। पडेल उमेदवारांची बडेल वक्तव्य अशा तऱ्हेने याचं वर्णन करावं लागेल मला, कारण ज्या नितेश राणेंच्या विरोधात ते पडले त्याच नितेश राणेंची आज तळी नारायण राणेंना नतमस्तक होऊन त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान पक्ष या भाजपमध्ये विलीन झालेला आहे, परंतु या सिंधुदुर्गामध्ये मात्र उलट चित्र आहे। प्रमोद जठार हे जिल्हाध्यक्ष असताना इथली भाजप ही स्वाभिमानमध्ये विलीन झाल्याचं चित्र इथे समोर येतंय आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं जिल्हाध्यक्ष म्हणून ते निष्क्रिय आहेत। त्यांना नैतिक अधिकार नाही। त्यांनी आपली नीतिमत्ता ही नारायण राणेंकडे गहाण ठेवलेली आहे आणि या सर्व गोष्टींमुळे सैरभर होऊन ते शिवसेना पक्षावर आणि शिवसेनेच्या नेत्यांवरती बेताल वक्तव्य करतायत। त्यांनी अशी वक्तव्य आणि अशा धमक्या शिवसेना पक्षाला आणि शिवसेनेच्या नेते मंडळींना देऊ नये।